हाय फ्रेंड्स, मी मनीषा वारंग स्वागत करते आपलं वुलन वंडर स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवर। आता इथे मी गळ्यासाठी सर्क्युलर नीडल त्याच्यावर मी हे टाके घेतलेले आहेत आणि ही बटनपट्टी आहे आणि बटनपट्टीच्या पुढे मी एक असा मार्क लावलेला आहे। त्याच्या पुढे फ्रंट नेक, त्याच्यानंतर परत मी शोल्डरला मार्क केलेला आहे। शोल्डर टू शोल्डर मी मार्क लावून बॅक नेक स्टिचेस घेतलेले आहेत। परत फ्रंट नेकचे स्टिचेसवर मार्क केलेला आहे आणि ही पुढे आपली परत बटन पट्टी। एका बाजूला बटन लागणार, एका बाजूला काज होणार। बॅक नेकसाठी जेवढे सळीवर टाके घेता आले तेवढे मी तिथे घेतलेले आहेत आणि आपली जी बॉर्डरसाठी विण टाकलेली आहे आपण एक उलट एक सुलट टाक्यांची, तशीच इथे स्टार्ट टू एंड मी अर्धा इंचापर्यंत आपली विण घेणार आहे गळ्यासाठी। एक लक्षात ठेवायचं, गळ्याची जी बटनपट्टी आणि काचपट्टी आहे त्याचे जेवढे टाके लेफ्टला तेवढेच राईटला आले पाहिजेत, म्हणजे दोन्ही बाजूला सेम सेम। तसंच फ्रंट नेकला पण सेम टाके आपण सळीवर उचलायचे असतात आणि बॅक नेकचे जेवढे बसतील तेवढे आपण तिथे टाके घ्यायचे। आणि आता ही मी इथे सुरुवात केलेली आहे जशी आपण बॉर्डर विणली आहे, एक सरळ एक उलट, एक सरळ एक उलट, अशा पद्धतीने मी स्टार्ट टू एंड एक सरळ एक उलट असं विणत जाणार आहे। अशी मी अर्धा इंचाची बॉर्डर विणून घेते आहे। बघा, इथे मी अर्धा इंचाची बॉर्डर विणून घेतलेली आहे। अर्धा ते पाऊण इंचापर्यंत विणली तरी चालेल। आणि हे मी म्हणजे काज, बटनांचे जे काच असतात बटन होल, त्याच्यासाठी मी इथे मार्क केलेला आहे। म्हणजे गळ्याचं जे मार्क होतं तिथून खालपर्यंत जेवढे टाके मिळाले त्या टाक्यांना मी डिवाइड केलं 5 होल्समध्ये आणि त्याप्रमाणे मी तिथे मार्क करून घेतलेलं आहे। आणि हे जसं एक उलट एक सुलट तसं मी करत आहे। आता हा माझा पहिला मार्क येतोय होलसाठी, तर मी तो आता काढून घेते मार्क आणि इथले मी 3 टाके कमी करणार आहे। 3 टाक्यांची मी तिथे आता गॅप घेणार आहे। टाका कमी करायची पद्धत मी तुम्हाला अगोदरच्या पण व्हिडिओंमधनं दाखवलेली आहे, त्याचप्रमाणे इथे 3 टाके कमी करायचे। पण हे 3 टाके जसे आपले टाके सळीवर आहेत उलट सुलट त्याप्रमाणेच कमी करायचे आहेत। अशा पद्धतीने मी इथे 3 टाके कमी केले। बघा, बरोबर मध्ये छोटी गॅप दिसते, ते आपलं बटन होल आहेत। आता परत एक उलट एक सुलट एक उलट असं दुसरा मार्क येईपर्यंत मी जे टाके आहेत, जी डिझाईन आहे त्याप्रमाणे मी विणत जाणार सरळ। आता हा शेवटचा टाका सरळ, हा उलट, अशा पद्धतीने आता मी इथे दुसरा बटन होल बनवत आहे। हा एक टाका इथे कमी केला, सरळ विणला, हा दुसरा टाका कमी केला, उलट विणलं, हा तिसरा टाका इथे मी कमी केला। अशा पद्धतीने मी दुसरं बटन होल पण बनवलं आणि आता जसं टाके आहेत त्याप्रमाणे मी इथे तिसरं बटन होल येईपर्यंत विणत जाणार आहे। अशा पद्धतीने मी इथे 5 बटन होल बनवून घेणार आहेत।
प्रत्येक बटन होलच्या इथे मी 3-3 टाके कमी केलेले आहेत. म्हणजे 5 त्रिक 15 टाके मी त्याच्यातून बटन पट्टीमधून एक ठराविक अंतराने वजा केलेले आहेत. दोन, तिसरा टाका मी इथे कमी करते. 3, सरळ उलट, सरळ उलट, सरळ उलट. म्हणजे जसं आपली विण जी सरळ आणि उलट टाक्यांची आहे त्याप्रमाणे आपण विणत घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मी 5चे 5 होल्स बनवलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7. प्रत्येक गॅपमध्ये मी 7-7 टाके सळीवर ठेवलेले आहेत. सुरुवातीचे 3 टाके, नंतर 3 टाके कमी केले, त्याच्या पुढे 8 टाके सळीवर ठेवले, त्याच्या पुढे परत 3 टाके कमी केले आणि त्याच्या पुढे 7-7 टाके सळीवर ठेवलेले आहेत. म्हणजे जसे आपले ॲडजस्ट होतील त्याप्रमाणे आपण करायचं. एखाद दुसरा टाका जर का कमी जास्त झाला तर इतकं काही इश्यू नाही आहे, पण एक ठराविक गॅप दिसली पाहिजे त्या होल्समध्ये बटनांच्या. आता मी सेकंड राऊंड पूर्ण तेवढी विणून परत मागे आलेली आहे. जिथे आपले होल बनवलेले आहेत तिथपर्यंत मी विणत आलेली आहे. म्हणजे ती राऊंड कंप्लीट करून ही राऊंड मी पूर्ण तिथून इथपर्यंत विणत आलेली आहे. आणि हे 4 गळ्याच्या इथले टाके आहेत ते आपल्या डिझाईनप्रमाणे बनवले. आता ही जी आपण होलसाठी गॅप बनवली आहे 3 टाके आपण कमी केलेले, म्हणून आता पुन्हा 3 टाके आपण इथे सळीवर उचलून घेणार आहोत. 1 2 3 किंवा सळीवर विणून घेणार आहोत. आता ते 3 टाके सळीवर आपल्याला बोटानेच टाकावे लागतात, म्हणजे वाढवावे लागतात, कारण की त्या गॅपच्या डोक्यावर आपली विण आली पाहिजे. म्हणून आपल्याला तिथे बोटाने सळीवर टाके घ्यायचे आहेत. हे बघा, ही एक गाठ, दुसरी आणि तिसरी. पुढच्या बटनामध्ये पण मी 3 टाके वाढवलेले आहेत. अशा पद्धतीने मी 5 गॅप्स बनवून घेणार आहे. 1 2 आणि 3. प्रत्येक होलच्या वरती 3-3 टाके टाकत जायचे. जे 3-3 टाके आपण सुरुवातीला, म्हणजे आता इथे होल करताना कमी केलेले 15 टाके कमी केलेले, ते 15 टाके परत आपल्याला सेकंड राऊंडमध्ये वाढवायचे आहेत. म्हणून ते बोटाने सळीवर घ्यायचे आहेत. 1 2 आणि 3. आणि याच्या पुढे जशी आपली विण आहे, म्हणजे येणारी प्रत्येक आता रो आपल्या जशी विण आहे त्याप्रमाणे आपण विणायची आहे. अर्धा ते पाऊण इंचापर्यंत परत आपल्याला ती सगळी विण विणून घ्यायची आहे ही रो कंप्लीट झाल्यानंतर. त्यामध्ये कोणतेही आपल्याला टाके कमी पण नाही करायचे आहेत आणि वाढवायचे पण नाही आहेत. जे आपले जसे सुरुवातीला टाके होते अर्धा इंचाची विण केलेली तसेच आता ह्या होल नंतर पण अर्धा इंचाची विण आपल्याला करायची आहे आपल्या पॅटर्न प्रमाणे.
आता टाके वाढवल्यानंतर बघा मी तुम्हाला तेवढंच दाखवते की आता हे आपण एक्स्ट्राचे जे 3 टाके टाकले, एक्स्ट्राचे नाही म्हणता येणार, त्या होलच्या वरती जे 3 टाके टाकले ते पण आपल्या पॅटर्नप्रमाणे आपण इथे विणून घेत आहोत. सरळ, उलट, सरळ, उलट, सरळ, उलट, सरळ. आता ही जे होलवरचे आपले टाके आहेत ना ते आहेत. हा एक, हे जरा लूज दिसतात दिसायला, पण ते जेव्हा विणतो तेव्हा थोडे टाईट विणून घ्यायचे, कारण ते बोटाने टाकलेले असतात त्यामुळे ते थोडेसे सेकंड टाईमला विणताना लूज येतात. त्यामुळे ते आपण थोडे टाईट विणायचे. फक्त ते 3-3 टाकेच टाईट विणायचे, बाकी आपले जसे आहेत त्याप्रमाणे विणून घ्यायचे. अशा पद्धतीने मी इथे 5ची जे होल्स आहेत त्याच्यावरचे टाके विणून घेत आहे. आणि ही बटणपट्टी अर्धा इंचापर्यंत परत पुढे विणून झाली की जसे अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी टाके कमी करायचे दाखवले किंवा गळा बंद करायचा दाखवला, त्याप्रमाणेच ही पट्टी पण आपल्याला बंद करत जायची आहे. अशा पद्धतीने आपली ही काज बटणपट्टी पूर्ण झालेली आहेत. हे एक्स्ट्राचे जे धागे कुठे कुठे असतील ते आपण कापून घ्यायचे. इथे 5 मी बटन होल बनवलेले आहेत. पाहू शकता तुम्ही इथे आपला सुंदर असा कार्डिगन बनवून झालेला आहे, ब्लाउज कार्डिगन. आणि त्याचा नेक पण बघा किती सुंदर दिसतो आहे. एकदम खूप सुंदर असं पॅटर्न बनतं. हे पॅटर्न मुली पण वेअर करू शकतात, जीन्सवर वगैरे, क्रॉप टॉप म्हणून. अशा पद्धतीने आपला इथे हा सुंदर असा कार्डिगन बनवून झालेला आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही वुलन्स वंडर स्टुडिओ या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. थँक्यू. धन्यवाद.